हाय फ्रेंड्स, आज आपण मसूर डाळीचा व अंड्यांचा अतिशय चटपटीत असा नाश्ता बनवणार आहोत। त्यासाठी मी 1 कप डाळ घेतली होती। ती मी 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजू घातली होती व आता मी ती चाळणीमध्ये घालून त्यातलं पाणी वेगळं केलेलं आहे। आता ही डाळ आपण एका मिक्सर जारमध्ये घालून घेणार आहोत। तसेच त्यामध्ये 2 अंडे आपण फोडून टाकणार आहोत। 2 बारीक कट केलेल्या मिरच्या, कांद्याची पात, कोथिंबीर व 1 मीडियम साइजचा कांदा कट करून 5 ते 6 लसूण पाकळ्या घालून आपण याची छान पेस्ट बनवून घेणार आहोत। आता ही पेस्ट आपण एका बाउल मध्ये काढून घेतलेली आहे। यामध्ये आता आपण कांद्याची पात, हळद, कोथिंबीर व चवीपुरतं मीठ घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। आपलं मिश्रण छान मिक्स झालेलं आहे। आता आपण एक पॅन गॅसवर ठेवलेला आहे। त्यामध्ये 1 पळी आपण तेल घालून घेतलेलं आहे। अर्धा चमचा आपण त्यामध्ये जिरं घातलेलं आहे। जिरं छान आपलं तडतडलेलं आहे। यामध्ये आपण हे मिश्रण घालून घेणार आहोत। 4 ते 5 मिनिट आपण याला हलवून घेणार आहोत। आपण यामध्ये अंड घातलेलं असल्यामुळे याला छान बाइंडिंग येते व याचा आता एक संध गोळा तयार होतो। पाहू शकताय तुम्ही 4 ते 5 मिनिटांनंतर त्याचा छान गोळा तयार झालेला आहे। आता आपण एका ताटलीला ग्रीस करून घेणार आहोत व त्यामध्ये हे मिश्रण घालून घेणार आहोत। मिश्रण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच आपल्याला थापून घ्यायचं आहे। मिश्रण थंड झाल्यानंतर ते थापलं जायचं नाही। त्यासाठी आपण हाताला थोडंसं पाणी लावून घेणार आहोत। हे थापल्यानंतर आपण त्याला 5 मिनिट थंड होण्यासाठी ठेवणार आहोत। तोपर्यंत आपण स्लरी बनवून घेणार आहोत। त्यासाठी 2 चमचे मैदा मी घेतलेला आहे। त्यामध्ये पाव कप पाणी घालून मी छान स्लरी बनवून घेतलेली आहे। तर आता आपण याच्या वड्या कट करूया। तर छान वड्या कट झालेल्या आहेत। 5 ते 6 दिवस या फ्रीज मध्ये एअरटाइट कंटेनर मध्ये ठेवल्या तर राहतात व आपल्याला पाहिजे तेव्हा आपण खाण्यापुरते आपण तळून घेऊ शकतो। तर पॅन मध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं। तेल छान गरम झालेलं आहे। तर या वड्या स्लरी मध्ये बुडवून मी पॅन मध्ये टाकत आहे। 4 ते 5 मिनिट खाली वर करत ते छान आपल्याला तळून घ्यायचे आहेत। छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत। तर छान गोल्डन कलर आलेला आहे। आपण या काढून घेणार आहोत। तर अतिशय चटपटीत व लवकर बनणारी अशी ही रेसिपी आहे। तर तुम्ही ही नक्की ट्राय करा व आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका। तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब अवश्य करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।